नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून ओलम ग्लोबल ॲग्री कमोडिटीज इंडिया लिमिटेड साखर कारखान्याची वाटचाल सुरू आहे. चंदगड, आजरा, गडिंग्लज तालुक्यांसह सीमाभागातील शेतकऱ्यांशी ऋणानुबंध तयार झालेत. शेतकऱ्यांना न्याय, चांगल्या दराची परंपरा कायम राखणार असून यंदा 8 लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट आहे, असं आवाहन युनिट हेड संतोष देसाई यांनी केलं. चंदगड तालुक्यातील ओलम ॲग्री कमोडिटीच्या चनेहट्टी इथं बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रमात ते बोलत होते. महेश भोसले यांनी स्वागत केलं. डिस्टिलरी प्रमुख नरेंद्र रावत व त्यांची पत्नी मीना रावत या दाम्पत्याच्या हस्ते बॉयलरचं अग्निप्रदीपन झालं. यावेळी HR श्रीशैल, सुजित चिंतनकर, तेजपाल सिंग, श्रीकांत अनादिनी, शाहू शिंदे, बाहुबली बिळवी, भागुजी लांडे, संग्राम पाटील, रमेश पाटील यासह विविध विभागांचे प्रमुख, कामगार, शेतकरी उपस्थित होते.